कळंगूट समुद्र किनाऱ्यावर गेल्या वर्षातील ऑगस्टमध्ये एका 19 वर्षीय युवतीचा अर्धनग्न अवस्थेतील मृतदेह सापडला। सिद्धी नाईक या युवतीला मृत्यू नेमका आला कशाने यावर अनेक चर्चा झाल्या। राजकारण्यांचे संबंधित काही हात यात गोवले आहेत का, अशी ही चर्चा गोव्यात होते आहे। आश्चर्याची बाब म्हणजे तिच्या मृत्यूनंतर तब्बल 4 महिन्याने या प्रकरणावर गुन्हा नोंद झाला आणि याला 1 वर्ष उलटल्यानंतर गोवा पोलीस आता पुराव्याअभावी आपण हे प्रकरण बंद करत असल्याचे स्पष्ट करत आहे। या प्रकरणाला इथंच पूर्णविराम मिळत नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन सिद्धी नाईकचे वडील आज असं म्हणतात की माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या मुलीला न्याय मिळावा यासाठी हे प्रकरण अधिक खोलपणे न्यायपूर्णरित्या या प्रकरणाची चौकशी झालीच पाहिजे। तर आपण गोवेकर म्हणून आपल्याला काय वाटते नेमकं या प्रकरणाची खरंच चौकशी अजून व्हायला पाहिजे? आम्हाला नक्की कळवा।